काय झालं 50,000 पगार राहिले नीट बोलत नाही हो, बोलत नाही नीट. नाशिकला गेलं ना कपडे राहते असे हिंडत राहतो गॅलरीमध्ये, ते मोबाईल कानाला हेडफोन बिडफोन आता ते नवीन आलं कळत नाही, ते हिंडत राहते. आता गावाकडून माणूस गेला, अरे बोल की त्याच्याशी नीट, 50,000 कमी तो काय पैसे खातो तर नीट बोलायला काय अडचण आहे का? आपल्या गावाकडची माणसं बरं सर जर शहरात गेले ना, बरं फ्लॅट कितीचा माहिती का? 670 700 800 स्क्वेअर फूट बरं का. आणि गेला ना माणूस त्याला सारं घर दाखवतो. आता घरच दाखवा ना, सारं दाखवतो. बरं गेला ना गावाकडचा माणूस, अरे नीट बोल राजा, तो प्रेमाने तुझ्याकडं कितीतरी सिग्नल तोडून तिरपा तारपा तो घरात पोचला ना बिचारा. शेजारच्याचं हेल्मेट घेऊन गेला असेल पण पोचला. त्या पाहुण्यापेक्षा घर मला कुठं काढतोय, कधी जातोय कधी जातोय कधी जातोय. अरे जाऊ दे, तो असं पिशवी भरून आला, तो हप्ता निघाल एवढा भाजीपाला आणला त्यांनी, तुझ्यावर प्रेम आहे. तुझं जर स्टेशनरी दुकान आहे, तू एक वही देत नाही, देतो. आणि आपण ते शहरात लोक आले ना, ते 99 रुपयाला गॉगल भेटतं नांदूर नाक्यावर, मी घेतलं होतं एकदा. ते गॉगल लावून येतो तिकडं आणि आले का रस्त्यावर गाडी लावतो आपल्या मळ्याच्या. आपले गोळे बाबडे शेतकरी हो एकदम मळळ असतात, ते सगळे डिकी ना वांगे टमाटे बटाटे सगळं भरून देतात. क्वालिटी माल त्याला देतो, खराब माल आपण खातो सेकंड नंबरचा घरी, आणि त्याला आपण माल देतो. ते नीट बोलत नाही हो, वाईट वाटणारी गोष्ट आहे का नाही साहेब? तुम्हाला मी सांगतो, 7 लाख रुपयाची लॉगन वापरणाऱ्या शहरातल्या माणसाने आपल्याकडे यावा, 14 लाखाचा कुबोटा ट्रॅक्टर चिखलात औषध मारायला आणि जेवढं दूध चहा पाण्याला घेते ना, तेवढं आमचं जर्मन शेपर्ड पिऊन जातो. येस सर नो साहेब, तुम्हाला खात्री देऊन सांगतो, शेतकऱ्यासारखा उद्योजक या पूर्ती तलावर नाहीये, लक्षात घ्या. बिल्डरला जर ऍडव्हान्स मिळाला तर तो बिल्डिंग बांधतो. आमच्या शेतकऱ्याला माहित नाही पैसे मिळतील का नाही, खिशातले सगळे पैसे अभिमानाने मातीत टाकतो. त्याच्यासारखा एंटरप्रेनर, त्याच्यासारखा बिझनेस जगाच्या पाठीवर कोणी, लक्षात घ्या. त्याच्यासारखा डेअरिंग बाग माणूस तुम्हाला कुठंच पाहायला भेटणार नाही. कधी त्याच्या चेहऱ्यावर नैराश्य दिसणार नाही, कधी पण म्हणणार पाऊस पडतो, पेरणी करायची, उसने पासने पैसे पाहणार, पण शेती उभी करणार म्हणजे करणार. जर 2-5 लाख 10 लाख रुपये जर कर्ज त्याला फेडवलं नाही मित्रांनो, तो गळफास घेतो. स्वतःचा स्वाभिमान काय आहे आणि इमानदारी काय असते ना, स्वतःचा जीव संपून दाखवतो की आम्ही विजय मल्ल्या, नीरव मोदी नाही होऊ शकत, पण स्वतःला संपून टाकू पैसे नाही फिटले तर. पण तो जगाला तोंड नाही दाखवू शकत. इतका अभिमानाने आमचा शेतकरी माणूस जगतो आणि आमच्या शेतकरी